हॅलो फ्रेंड्स, मी शर्लिन्स हेल्दी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण मेथीचे पराठेची रेसिपी बघणार आहोत। पराठे हे खूप सॉफ्ट होण्यासाठी आणि मेथीची भाजीची चव पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित एकजीव होण्यासाठी आज आपण एक स्टेप करणार आहोत। त्यामुळे पराठे आपले सॉफ्ट तर होणारच, पण चविष्टही एवढे होतील की असे मेथीचे पराठे तुम्ही याआधी कधीच खाल्ले नसतील। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकही स्टेप याची मिस करू नका। खूपच सॉफ्ट, चविष्ट आणि खमंग खुसखुशीत असे आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत। तर चला सुरू करूयात। सर्वात आधी मी एक जोडी मेथीची घेतलेली आहे। त्याची फक्त पानं मी तोडून घेतलेली आहे आणि तिला स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे। आता मी हिला बारीक चिरून घेणार आहे। मेथीला पूर्णपणे आपण बारीक असं चिरून घेणार आहोत। पहा, मेथी आपली चिरून झालेली आहे। आता पुढची महत्त्वाची स्टेप आहे। आपण काय करायचं, आता एक कढई ठेवायची आणि त्यात अर्धा चमचा तेल घालायचा। त्यात मग अर्धा चमचा हळद घालायची आणि लगेचच त्यात मेथी घालून द्यायची। या मेथीच्या भाजीला आपण फक्त एक वाफ अशी देणार आहोत, त्यामुळे मेथीची भाजी छान पाणी पण सोडेल, व्यवस्थित थोडीशी शिजून पण जाईल आणि तिचं चव पराठ्यांमध्ये खूप छान उतरेल आणि पराठे आपले मस्त असे होणार आहेत। बघा, पराठे असे याचे टम्म फुगणार पण आहेत आणि खूप चविष्ट होणार आहे। जास्त त्याला नाही शिजवायचं, फक्त 1 ते 2 मिनिटं आपण त्याला परतून घेणार आहोत। त्यात नंतर मी अर्धा चमचा हिंग घातलेली आहे। हिंग घालणं पण आवश्यक आहे, चव खूप छान येणार आहे मेथीच्या पराठ्यांना। आणि अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे। त्याला मिक्स करून 2 मिनिटासाठी मी झाकून ठेवून देणार आहे। ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, यामुळे मेथीचे पराठे खूप छान खुसखुशीत परफेक्ट असे होणार आहेत। त्याला फक्त 1 मिनिट मी झाकून ठेवलं आणि गॅस बंद करून दिला। आता इकडे बाकीची तयारी करून घेऊयात। आले, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे आपण एका मिक्सरच्या पात्रात काढून त्याचं बारीक असं वाटण करून घेणार आहोत। हिरव्या मिरच्या तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता, कमी किंवा जास्त हे तुम्ही करू शकता। पहा, आता हे वाटण छान तयार झालेलं आहे आपलं। आता ज्या भांड्यात आपल्याला पीठ मळायचं आहे त्या भांड्यात ती शिजवलेली मेथी आपण काढून घेणार आहोत। 2 मिनिटं मी त्याला झाकूनच ठेवलं होतं, थोडीशी कोमट पण झाली आहे ती। आता त्याला मी एका भांड्यात पूर्णपणे काढून घेतलेलं आहे। पहा, अशा प्रकारे मेथीला छान पाणीसुद्धा सुटलेलं आहे। आता त्यात हे हिरवी मिरची, आले, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण आपण घालून देणार आहोत। हे वाटण संपूर्ण मी त्या मेथीतच काढून घेतलेलं आहे। त्यात एक घोट पाणी घातलेलं आहे मी आणि ते पाणीसुद्धा भांड्याला धुवून असं खंगाळून व्यवस्थित असं घेत आहे, म्हणजे भांड्यात काहीच आता राहिलेलं नाही आहे। त्यात आता अर्धी वाटी दही घ्यायचं आहे। बघा, अशा प्रकारे हे घरचं दही वापरलेलं आहे मी, तुम्ही कुठलंही दही वापरू शकता। अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी दही आपण यात घालायचं आहे। त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे। अर्धा चमचा हळद घालायची आहे। त्यानंतर त्यात अर्धा चमचा गरम मसाला घालू शकतो आपण, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू। हे घरचा मसाला आहे म्हणून मी घातलेला आहे। आता त्यात 1 छोटा चमचा ओवा घेतलेला आहे। ओव्याला असं हातावर थोडंसं घासून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे आणि मग तो ओवा त्यात घालायचा आहे, त्यामुळे ओव्याचं फ्लेवर छान येणार आहे। आता 1 चमचाभर कसुरी मेथी आहे, ती सुद्धा आपण अशी हातावर थोडीशी चोळून घातलेली आहे, कारण हे मेथीचे पराठे आहे त्यामुळे आपण कसुरी मेथी ही आवर्जून घालत आहोत। नाही घातली तरीही चालेल, पण असल्यास नक्की घाला। आता त्यात 2 चमचे बेसनाचं पीठ घातलेलं आहे मी। बघा, अशा प्रकारे 2 चमचे बेसनाचं पीठ घातलेलं आहे। त्यात आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि नंतर त्यात 1 चमचा आपण तेल घातलेलं आहे। हे सर्व साहित्य आपल्याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी ओलसरच आहे, त्यामुळे आपण तसंही पाणी तर घालायचंच नाही आहे पीठ मळताना। या मिश्रणातच जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं पीठ आपल्याला बसवायचं आहे आणि पराठ्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे। अजिबात पाणी घालायचं नाही आहे एक्स्ट्राचं, यात बऱ्यापैकी पीठ बसणार आहे। आता बघा तुम्ही,
त्या मिश्रणात दही, तेल आणि मेथीच्या भाजीलाही भरपूर पाणी सुटलेलं होतं, त्यामुळे यात एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही पडत आणि पाणी घातल्यानं याची चव खराब होते किंवा कमी होते. त्यामुळे यात जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं गव्हाचं पीठ आपल्याला बसवायचं आहे आणि त्याचेच पराठे आपल्याला करायचे आहे. वेगळं पाणी मी अजिबात यात घातलेलं नाही आहे. अशा पद्धतीचे मेथीचे पराठे खूप छान लागतात, खूप परफेक्ट होतात आणि खूपच जास्त चविष्ट लागतात. पहा किती पीठ बसलेलं आहे आपलं यात, बघा तुम्हीच बघू शकता. खूप जास्त पीठ झालेलं आहे. पाणी न घालता सुद्धा आपलं एवढं पीठ तयार झालेलं आहे. यात आपले कमीत कमी 8 ते 9 पराठे तर नक्कीच होणार आहे. आता त्याला वरून तेलाचा हात लावलेला आहे मी आणि त्याला एकजीव असं करून 15 मिनिटासाठी मी झाकून ठेवून देणार आहे. खूप घट्टसरही नाही किंवा खूप सैलसरही नाही, मीडियम पीठ असं मी मळलेलं आहे. 15 मिनिटं झालेली आहे. आता आपण त्याचे पराठे करायला घेऊयात. नॉर्मल पराठे जसे आपण करतो रोजचे तसेच पराठे करायचे आहे. वेगळं आपण यात काहीच नाही करणार आहोत. पहा अशा प्रकारे थोडीशी पोळी मी लाटून घेतली, त्यानंतर तेल लावलं, त्रिकोणी अशी घडी मी घातलेली आहे त्याची आणि याचा मी एक पराठा लाटून घेणार आहे. खूप छान फुगतातही आणि खूप सॉफ्टही राहतात. म्हणजे 2-2 दिवससुद्धा तुम्ही करून घेऊ शकतात किंवा 4-4 दिवससुद्धा तुम्ही याला प्रवासाला नेऊ शकतात. कारण आपण यात पाणी मिळवलेलं नसतात, त्यामुळे हे खराब होण्याची शक्यता लवकर नसते. प्रवासाला सुद्धा हे खूप छान असतात. बघा आता याला तव्यावर घालून देणार आहे मी आणि छान पराठा असा भाजून घेणार आहे. वरून आपण याला तेल किंवा तूप काहीही लावू शकतो किंवा सर्व करताना तुम्ही याला बटर लावून सुद्धा सर्व करू शकता. पहा थंडीच्या दिवसात असे हे पराठे रोज गरमागरम खायला मिळाले तर खरंच खूप छानच होईल. खूपच मस्त लागतात हे पराठे. कारण मेथीची भाजी आपण शिजवून घेतलेली स्टेप अजिबात मिस करू नका. तसेच पराठे नेहमी करायला हवे. भाजीला एक स्टीम तर नक्कीच द्यायला हवी, त्यामुळे ती भाजी पिठात व्यवस्थित एकजीव होते आणि खूप चविष्ट लागते. प्रवासात नेण्यासाठी सुद्धा हे पराठे खूप परफेक्ट आहेत. यात आपण पाणी अजिबात मिळवलेलं नाही आहे. बघा अशा प्रकारे मी सर्व पराठे करून घेणार आहेत. मस्तच आज आपण तेल लावूनच भाजणार आहोत या पराठ्यांना किंवा याऐवजी तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. सर्व पराठे असे टम्म फुगलेले आहे. एकही पराठा आपला न फुगता राहिलेला नाही आहे. बघा मस्त क्रिस्पी, खुसखुशीत आणि सॉफ्ट असे हे पराठे लागतात. डब्याला सुद्धा तुम्ही हे करून देऊ शकता. टिफिनमध्ये नेण्यासाठी पण हे पराठे अतिशय उत्तम आहेत. अशा पद्धतीने सर्व पराठे आपले झालेले आहेत. सर्व पराठे झालेले आहेत. 3 ते 4 पराठे तिकडे पासही केलेले आहेत. मी सर्व सुद्धा करून दिलेले आहेत. एवढे छान गरमागरम पराठे बघून तर मुलंसुद्धा थांबायला तयार नव्हते, म्हणून ऑलरेडी पराठे ते इथून घेऊन सुद्धा गेलेले आहे. एवढे आहेत मी जे तुम्हाला दाखवत आहे आता व्हिडिओमध्ये. पहा वरचा पापुद्रासुद्धा व्यवस्थित मोकळा असा होतो. टम्म फुगल्यामुळे पराठा पूर्णपणे त्याच्या घड्या अशा ओपन होत आहेत. आतलं सुद्धा बघू शकता तुम्ही. खूप सॉफ्ट असे हे पराठे झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही. जास्त प्रमाणात जर करून ठेवले तर 2 ते 3 दिवससुद्धा हे आरामात टिकू शकतात, कारण यात पाणी आपण नाही वापरलेलं आहे. बघा तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. या पद्धतीने जर एकदा पराठे करून पाहिले तर तुम्ही वारंवार अशाच पद्धतीने पराठे कराल, कारण ही पद्धत खूप छान लागते. खाणारे सुद्धा म्हणतील की आजचे पराठे हे खूप वेगळे लागत आहे, काय केलं याच्यात, म्हणून सगळे विचारणार. इतके छान हे पराठे होतात.